Hello guys, welcome to the NCRT series NCRT line by line. This is chapter 16, digestion and absorptions. Food is one of the basic requirement of all living organisms. The major component of our food are carbohydrate, proteins and fat. Vitamins and minerals are also required in small quantities. Food provides energy and organic material for growth and repair of the tissue. म्हणजे काय फूड आहे ही आपल्या फूड प्रत्येक लिव्हिंग ऑर्गॅनिझमला गरजेची गोष्ट आहे. फूडमधून आपल्याला एनर्जी मिळते आणि ऑर्गॅनिक मटेरियल मिळतं जे की ग्रोथ आणि बॉडी पार्ट टिश्यू रिपेअर करण्यासाठी गरजेचं असतं. द वॉटर वी टेक इन प्ले अन इम्पॉर्टंट रोल इन द metabolic processes and also prevent the dehydration of our body. Biomicromolecules in food cannot be utilized by our body in their original form. They have to be broken down and converted into simple substance in the digestive system. The process of conversion of complex food substance to simple absorbable form is called digestion and is carried out by our digestive system by mechanical and biomechanical method. General organization of human digestive system is shown in figure 16.1. आपल्या बॉडीला ग्रोथसाठी आणि बॉडी पार्ट रिपेअर करण्यासाठी एनर्जीची गरज पडते, परंतु ही एनर्जी आपल्याला अन्नामधून मिळते. परंतु ॲज सच अन्नामधून नाही मिळत, तर ते अन्न जे आहे ते कॉम्प्लेक्स फूड सबस्टन्स असतं. ते कॉम्प्लेक्स फूड सबस्टन्स आपल्याला सिम्पल फूड सबस्टन्समध्ये कन्वर्ट करावं लागतं, जेणेकरून आपली बॉडी ती ॲब्सॉर्ब करू शकेल आणि त्याच्यापासून एनर्जी गेन करू शकेल. ही जी प्रोसिजर आहे ती डायजेस्टिव्ह ट्रॅकमध्ये होते आणि ह्यालाच आपण डायजेशन असं म्हणतो. ठीक आहे, तर आपण डायजेशन काय हे पाहणार होता. द डायजेस्टिव्ह सिस्टम काय असते. ह्यूमन डायजेस्टिव सिस्टम कंसिस्ट ऑफ एलिमेंट्री कैनाल्स एंड एसोसिएटेड ग्लैंड. नाउ डाइजेस्टिव सिस्टम क्या कंसिस्ट करती है, एक तो एलिमेंट्री कैनाल होता है उसमें और एसोसिएटेड ग्लैंड होती है. Coming to the alimentary canals, what is alimentary canal? Begins with the anterior opening, that is mouth, and it's open at posteriorly through the anus. The mouth leads to the buccal cavity or oral cavity. माउथ को हम बकल कैविटी या ओरल कैविटी भी बोलते हैं. ओरल कैविटी has the number of teeth and muscular tongue. Each tooth is embedded in the socket of the jaw bone. This type of attachment is called the thecodont. Thecodont means क्या? थेकोडॉन म्हणजे अशी गोष्ट जी की एखाद्या सॉकेटमध्ये जे ह्युमन बिंगची दातं असतात ते एका सॉकेटमध्ये असतात की नाही. अप्पर मॅक्झिलामध्ये किंवा मॅन्डिबलमध्ये जे सॉकेट असतात त्या सॉकेटमध्ये अटॅचमेंट ओनली पेग आपली जी खुंटी असते, खुंटी कशी अशी ठोकली असते त्या प्रकारे अटॅचमेंट असते. ह्या अटॅचमेंटला थेकोडोंट असे म्हणतात. मेजॉरिटी ऑफ मॅमल्स इन्क्लुडिंग ह्युमन बिंग फॉर्म टू सेट ऑफ टीथ ड्युरिंग देअर लाईफ. Set of temporary milk or deciduous teeth is replaced by the set of permanent or adult tooth. म्हणजे काय असतं, जे ह्युमन बिंग मध्ये दोन प्रकारचे दात येतात. एक दुधाची दात असतात पहिले आणि त्याला आपण मिल्क किंवा डिसिडियस टूथ म्हणतो, आणि दुसरे जे असतात ते परमनंट टूथ असतात. म्हणजे वयाच्या 12 वर्षापर्यंत डिसिडियस टूथ ते परमनंट टूथनं रिप्लेस होऊन जातात. या टाइपचे अरेंजमेंटला काय म्हणतात, डायफोडोंट. डायफो मीन्स टू, डोंट मीन दात. दो बार आने वाले दात को डायफोडोंट बोलते. थेकोडोंट क्या, सॉकेटमध्ये दात असतात आणि सॉकेटला दाताची अटॅचमेंट एका पेरिडोंटल लिगामेंटनं झालेली असते, त्याच्यामुळे त्याला थेकोडोंट म्हणतात. थेकोडोंट टाईपची टूथ अरेंजमेंट आपल्याला क्रोकोडाईलमध्ये पण पाहायला मिळते. क्रोकोडाईलचे पण दात असतात, ते पण थेकोडोंट टाईपचे असतात. एक ॲडिशनल माहिती असू द्या. द अडल्ट ह्युमन, so see, this is the entire alimentary canal and digestive system. काय याच्यामध्ये ओरल कॅव्हिटी आहे, माउथ आहे, पॅरोटिड ग्लँड आहे, फॅरेंक्स आहे. या ठिकाणी फॅरेंक्स इज द कॉमन ओपनिंग हो ना. सब मॅक्झिलरी सबलिंग्युअल ग्लँड्स आहे, त्यानंतर लिव्हर आहे, त्या ठिकाणी गाल ब्लॅडर आहे, डिओडिनम, स्टमक, पॅन्क्रियाटिक, कोलन्स आहे, ट्रान्सवर्स असेंडिंग, इलियम, सिकियम, वर्म फॉर्म अपेंडिक्स इज ऑल्सो देअर, रेक्टम, सिग्मॉइड कोलन्स, डिसेंडिंग कोलन्स, जेजुनम, पॅन्क्रियास. हे पूर्ण आपण आता या चॅप्टरमध्ये 1 by 1 पाहणार आहोत. So see, has 32 permanent teeth which are of 4 different type of heterodont dentition. Means ह्युमन बिंग मध्ये 4 टाईपची दात असतात. समोरचे जे असतात त्याला इन्सायझर म्हणतात, केनाइन असतात, प्रीमोलर्स असतात आणि मोलर असतात. या टाईपच्या अरेंजमेंटला काय म्हणतात, हेट्रोडोंट. हेट्रो म्हणजे काय, वेगवेगळ्या प्रकारचे. डोंट म्हणजे काय, दात. वेगवेगळ्या प्रकारचे डेंटिशन असतात, त्याला हेट्रोडोंट असे म्हणतात. आपण रिप्रेझेंट केला आहे 2, 1, 2, 3. त्यामध्ये 2 जे आहेत ते इन्सायझर असतात, 1 केनाइन असतो, 2 प्रीमोलर असतात आणि 3 जे असतात ते मोलर असतात. हा परमनंट टूथचा फॉर्म्युला आहे.
Arrangement of teeth in each half of the upper and lower jaw in the order incisor, canine, premolar, molar is represented by the dental formula which is in human being 2123. हा जो आहे हा परमनंट डेंटिशनचा फॉर्म्युला आहे 2123. याच्यामध्ये 2 काय असतात, इन्सायझर, 1 काय असतं कॅनाइन, 2 काय असतात प्रीमोलार आणि 3 काय असतात मोलार असतात. The hard chewing surface of the teeth made up of enamel help in the mastication of food. Tongue is a freely movable muscular organ attached to the floor of oral cavity by the frenum. The upper surface of tongue has a small projection called the papillae, some of which bear the taste bud. म्हणजे तोंडामध्ये काय असतं, दात असतात, त्यानंतर मस्क्युलेचर जे आहे मुव्हेबल टंग आहे, टंग फ्लोर ऑफ द माउथला एका फ्रेनमनं अटॅचमेंट झालेले असते. त्याच प्रकारे टंगच्या अप्पर सरफेसला काही प्रोजेक्शन असतात, त्याला प्रोजेक्शनला आपण पॅपेला म्हणतोच. आणि त्या पॅपेलामध्ये आपल्याला टेस्ट बड राहते, आपल्याला जी चव लागते त्या चवची टेस्ट बड त्या जिभेमध्येच असतात आपल्या. Oral cavity lead into the short pharynx which serve as the common passage for food and ear. ही गोष्ट आपल्याला माहिती पाहिजे. फॅरेंक्स जे आहे, फॅरेंक्स हा एक कॉमन पॅसेज आहे, त्या ठिकाणून हवा आणि अन्न यासाठी तो कॉमन फॅरेंक्स आहे. द इसोफेगस अँड द ट्रॅकिया वाईन पीप ओपन इन द फॅरेंक्स. बरोबर, इसोफेगस जे आहे आपली ते अन्ननलिका आहे आणि ट्रॅकिया जे आहे ते आपल्या वाईन पाईप म्हणजे लंग्सचा पॅसेज आहे, ते ओपन फॅरेंक्समध्येच होतात. Cartilaginous flap called the epiglottis prevent the entry of food into the glottis, opening of the windpipe during the swallowing. ठीक आहे ना, म्हणजे एक कार्टिलेजन्सची एक फ्लॅप असतो, त्याला आपण एपिग्लॉटिस म्हणतो. तोच काय करतो, अन्न विंड पाईप पण जाण्यापासून प्रिव्हेंट करतो. म्हणजे आपण जेवताना आपलं अन्न इसोफेगसमध्ये गेलं पाहिजे, ते विंड पाईपमध्ये नाही गेलं पाहिजे. त्यासाठी काय असतं त्या ठिकाणी एक इपिग्लॉटिस, इपिग्लॉटिस असं कार्टिलेजचा बनलेला असतो, कार्टिलेजिनस फ्लॅप असतं. जर चुकून अन्न, कधी कधी तुम्ही पाहत असाल चुकून अन्न जर विंड पाईपमध्ये गेलं तर आपल्याला ठसका लागतो. तो ठसका कशामुळे लागतो, कारण ते इपिग्लॉटिसच्या प्रॉपर मुवमेंटमुळं किंवा मुवमेंट न झाल्यामुळं किंवा क्लोजिंग व्यवस्थित न झाल्यामुळे काय होतं, अन्न चुकून विंड पाईपमध्ये जातात. विंड पाईपमध्ये अन्न गेले की याची रिफ्लॅक्स ॲक्शनमुळे काय होतं, ते अन्न बाहेर येतं, त्याला आपण खोकला लागला असं म्हणतो. ड्युरिंग द swallowing, the esophagus is thin, long tube which extend posteriorly, passing through the neck, thorax, diaphragm, and lead to the J-shaped bag like structure called the stomach. म्हणजे इसोफेगस पुन्हा खाली येऊन काय होतं, स्टमकला अटॅचमेंट होऊन जाते. द मस्क्युलर स्पिंक्टर गॅस्ट्रो इसोफेगल रेग्युलेट द ओपनिंग ऑफ इसोफेगस इन टू द स्टमक. आता पहा, हे जे स्पिंक्टर आहेत त्याला जवळपास त्या दोन गोष्टीचं नाव दिलं असतं. गॅस्ट्रो, गॅस्ट्रो म्हणजे काय, स्टमक, आणि इसोफेगस म्हणजे इसोफेगसची नळी, हो ना. त्याला काय म्हणतात, गॅस्ट्रो इसिफेगल स्पिंक्टर म्हणतात. तेच एंट्री फूडची गाईड करतं स्टमकमध्ये. स्टमक लोकेट इन द अप्पर हाल्फ ऑफ पोस्टेरियर ऑफ द अब्डॉमिनल कॅव्हिटी. स्टमकला चार पोर्शन आहेत. कोणकोणते, कार्डिक पोर्शन इंटू विच द इसोफेगल ओपनिंग ओपन्स, फंडिक रिजन बॉडी मेन सेंट्रल रिजन म्हणतात त्याला, पायलोरिक रिजन पोर्शन विच ओपन इंटू the first part of small intestine. The small intestine is the distinguishable into three regions: a C-shaped duodenum, long coiled middle portion jejunum, and highly coiled ileum. म्हणजे काय असतं, स्टमकचे तीन पार्ट आहेत. एक कार्डिक, कार्डिक म्हणजे काय, हृदयाच्या जवळ. कार्डिक हे नाव शक्यतो हृदयाला लागतं, म्हणजे हृदयाच्या जवळचा जे पोर्शन असतो त्याला कार्डिक पोर्शन म्हणतात. त्यानंतर इसोफेगसचं जे फंडिक रिजन आहे, सेकंड रिजन, आणि थर्ड कोणता रिजन आहे, पायलोरिक रिजन. पायलोरिक रिजन मधून अन्न आउट होतं आणि ते पुन्हा स्मॉल इंटेस्टाईन जातं. पुन्हा स्मॉल इंटेस्टाईनचे तीन पार्ट आहेत. कोणते, डिओडिनम, जेजुनम आणि इलियम. ठीक आहे ना. ओपनिंग ऑफ द स्टमक इन टू द डिओडिनम इज गायडेड बाय पायलोरिक स्पिंक्टर, कारण त्या ठिकाणी पायलोरिक रिजन आहे, त्यामुळे ते पायलोरिक स्पिंक्टर गाईड होतं. इलियम ओपन इन टू द लार्ज इंटेस्टाईन. ठीक आहे ना. डिओडिनम, जेजुअन आणि इलियम. इलियम हा शेवटचा पोर्शन आहे. इलियम ओपन इंटू द लार्ज इंटेस्टाईन. इलियम हे लार्ज इंटेस्टाईन मध्ये ओपन होतं. ठीक आहे. इट कन्सिस्ट ऑफ सिकम, कोलम आणि रेक्टम. पुन्हा लार्ज इंटेस्टाईनचे तीन पोर्शन आहेत. कोणकोणते, सिकम एक आहे, कोलन आहे आणि रेक्टम आहे. सिकम इज अ स्मॉल ब्लाइंड सॅक विच होस्ट सम सिम्बायोटिक मायक्रो ऑर्गॅनिझम. जेव्हा आपल्याला डिसेंट्री वगैरे लागते, जे म्हणतात जे फ्लोरा कमी झाला किंवा फ्लोरा डिस्टर्ब जो होतो, तो फ्लोरा कुठं असतो, तर फ्लोरा हा लार्ज इंटेस्टाईनमध्ये असतो. लार्ज इंटेस्टाईनच्या सिकम ह्या पार्टमध्ये, त्यामध्ये सिम्बायोटिक मायक्रो ऑर्गॅनिझम असतात. द नॅरो फिंगर लाईक
tubular portion, the vermiform appendix, which is the vestigial organ, arise from the cecum. हा, वेस्टिजियल ऑर्गन म्हणजे काय, जे ऑर्गनचं असं काही काम नाही त्याला वेस्टिजियल ऑर्गन म्हणतात. वेस्टिजियल ऑर्गन कोणता ह्युमन बॉडीमध्ये, वर्मिफॉर्म अपेंडिक्स. वर्मिफॉर्म अपेंडिक्स कुठं असतं, तर वर्मिफॉर्म अपेंडिक्स हे सिकम, जे काही लार्ज इंटेस्टाइनचा पोर्शन आहे त्याला अटॅच असतं. तर सिकम ओपन इंटू द कोलन. ठीक आहे ना, सिकम कुठं ओपन होतं, कोलनला. कोलन पुन्हा डिवायडेड इंटू 4 पार्ट. कोलन 4 भागामध्ये डिवाइड होतं. असेंडिंग, ट्रान्सवर्ट, डिसेंडिंग, सिग्मॉइड ही 4 पोर्शनमध्ये कोलन डिवाइड होतं. द डिसेंडिंग पार्ट ओपन इंटू द रेक्टम विच ओपन आउट थ्रू द एनस. डिसेंडिंग पार्ट जो आहे तो पुन्हा एनस मार्फत अन्न बाहेर निघलं जातं. आपण प्रत्येक पोर्शनमध्ये अन्न कसं कसं होतं, काय काय गोष्टी त्याच्यावर होतात, कोणकोणत्या ग्लँड येऊन मिळतात, या सर्व गोष्टी आपण वन बाय वन पाहणार आहोत. द वॉल ऑफ alimentary canal from esophagus to rectum possesses 4 layer. ठीक आहे ना, वॉल ऑफ alimentary canal from esophagus to rectum possesses how many layer? 4 is very important. इथं 4 layer असतात, त्याच्यामध्ये 4 layer. ठीक आहे ना, नेमली सिरोसा. सिरोसा हा सगळ्यात बाहेरचा लेअर असतो. मस्क्युलॅरिस सेकंड लेअर असतो. सब म्युकोसा थर्ड लेअर असतो आणि म्युकोसा हा फोर्थ लेअर असतो. सिरोसा इज द आउटर मोस्ट लेअर अँड इज मेड अप ऑफ थिन मिझोथिलियम एपिथेलियम ऑफ विजरल ऑर्गन. ठीक आहे ना, सिरोसा इज मेड अप ऑफ मिझोथिलियम. मिझोथिलियम काय असतं, एपिथेलियल लाइनिंग असते. विसरल ऑर्गनच्या जे एपिथेलियम असतात त्याला काय म्हणतात, मिझोथिलियम म्हणतात. विथ सम कनेक्टिव्ह टिश्यू, त्याच्यामध्ये कनेक्टिव्ह टिश्यू काही असतात. मस्क्युलर इज अ फॉर्म बाय स्मूथ मसल्स usually arranged into an inner circular and outer longitudinal. हा, हे बऱ्याच वेळेस विचारतात. जे मस्क्युलेचर जे असतं, ते मस्क्युलेचर जे अरेंजमेंट कशी असते, तर आउटर जो पोर्शन असतो तो लॉंगिट्युडिनल असतो आणि इनर जो असतो तो सर्क्युलर असतो. ठीक आहे ना, या ठिकाणी स्पष्ट लिहिलं आहे. इनर जो असतो तो सर्क्युलर असतो आणि आउटर जो असतो लेअर तो लॉंगिट्युडिनल असतो. The submucosal layer is formed of loose connective tissue containing nerve, blood and lymph vessel. जे सबम्युकोसामध्ये असतात, सबम्युकोसामध्ये कोणते वेसल्स असतात, सबम्युकोसामध्ये ब्लड वेसल्स असतात, लिम्फ वेसल्स असतात किंवा नर्व टिश्यू पण सबम्युकोसा ह्या पोर्शन मध्ये येतात. इन डिओडिनम ग्लँड्स आर ऑल्सो प्रेझेंट इन सबम्युकोसा. म्हणजे सबम्युकोसा लेअर मध्ये सर्वात महत्त्वाच्या गोष्टी असतात. त्यामध्ये ब्लड वेसल्स आलं, नर्व वेसल्स आलं, लिम्फ आलं किंवा तुमच्या ग्लँड हे आलं. स्पेशली डिओडिनमचे जे ग्लँड असतात त्या सबम्युकोजल लेअरमध्ये असतात. इनर मोस्ट लेअर लाइनिंग द ल्युमन ऑफ एलिमेंटरी कॅनाल इज द म्युकोसा. सगळ्यात मधला जो लेअर असतो तो काय असतो, तो म्युकोसा असतो. दिस लेअर फॉर्म द इरेग्युलर फोल्ड, त्याला काय म्हणतात, रोग्यू म्हणतात. ठीक आहे ना, दिस लेअर फॉर्म द इरेग्युलर फोल्ड, त्याला रोग्यू म्हणतात. इन द स्टमक अँड स्मॉल फिंगर लाईक फोल्डिंग कॉर्बिलाय. रोग्यू अँड फिलाय हे कुठं असतात, म्युकोसामध्ये असतात, शेवटच्या लाइनिंगमध्ये. इन द स्मॉल इंटेस्टाइन द सेल लाइनिंग द विलाय प्रोड्यूस न्यूमरस मायक्रोस्कोपिक प्रोजेक्शन कॉल्ड द मायक्रोबिलाय. ठीक आहे ना, गिविंग अ ब्रश बॉर्डर अपीयरन्स. दिस मॉडिफिकेशन इन्क्रीज द सरफेस एरिया इनॉर्मसली. जे मध्ये हे तुम्ही पाहू शकता, एक डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन ट्रान्सफर सेक्शन ऑफ गट दिलेला आहे. सगळ्यात आउटर जो लेअर आहे तो सिरोसा आहे. ठीक आहे ना, हा इपिथिलियल लेअर या त्याला. सेकंडली काय असतं, सिरोसिस इपिथिलियल नंतर मसल्स लेअर. मसल्समध्ये इनर लेअर जो आहे तो इनर सर्क्युलर लेअर असतो आणि आउटर लेअर जो असतो तो लॉंगिट्युडिनल लेअर असतो. ठीक आहे ना, याची अरेंजमेंट माहिती असली पाहिजे. त्यानंतर थर्ड लेअर आहे तो सबम्युकोसा. ह्या सबम्युकोसामध्येच काही डिओडरमध्ये ग्लँड भेटतात, हो ना. ब्रुनर्स ग्लँड जे असतात ते सबम्युकोसामध्ये भेटतात. आणि हा जो इनर मोस्ट पोर्शन आहे तो म्युकोसा. म्युकोसामध्ये पाहतो मला हे विलाय दिसतात, है ना. हे विलायचं काम काय असतं, दिस विलाय इज मेनली रिस्पॉन्सिबल फॉर इन्क्रीजिंग सरफेस एरिया. सरफेस एरिया वाढवायचा कशामुळे, कारण जास्तीत जास्त ॲब्सॉर्प्शन व्हावं यासाठी तो सरफेस एरिया वाढणं गरजेचं आहे. ही अरेंजमेंट आपल्याला निसर्गाने गटमध्ये दिलेली आहे. आता तुम्ही ही डायग्राम पाहिली का, यामध्ये पहा, ही एक रिजन ऑफ ह्युमन अनाटॉमिकल रिजन ऑफ ह्युमन स्टमक. हे इसोफेगस, हो ना, या ठिकाणी इसोफेगस जॉईन झालं. यालाच काय म्हणतात, फंडस रिजन. ही कार्डियक रिजन आहे. कार्डियक रिजनचे पोर्शन जे असतो, कार्डियक रिजनच्या पोर्शनमध्ये इसोफेगस ओपन होतं. फंडस हा वरची बॉडी आहे ना, फंडस रिजन वरची, या ठिकाणी वरची जी बॉडी असते
दिस इज द कार्डियक रिजन, दिस इज द बॉडी रिजन, दिस इज पायलोरिक रिजन मध्येच पायलोरिक रिजन पासूनच पुन्हा हे स्मॉल इंटेस्टाईनला जातं. तर या प्रकारचे अरेंजमेंट असते. The modification increase the surface area numerously. Villi are supplied with the network of capillaries and largely lymph vessels called the lateral. जे villi आहेत हे पहा, section of small intestinal mucosa showing villi. या ठिकाणी जे आहे हे villi आहेत. यामध्ये काय असतं, लॅक्ट्रल असतं. हे पाहिजे येलो पोर्शन जे दाखवलंय ते लॅटरल गोष्टी हे ब्लड वेसल्सचं गुंफण आहे, कॅपिलरीचं जाळ आहे, हो ना. त्यामध्ये बघा ही आर्टरी आहे, ही वेन आहे, ही लाल जी आहे ती आर्टरी आहे, ही जी निळी जी आहे ती वेन आहे, आणि त्याच्यामधूनच काय आलं आहे, लॅक्ट्रल आलं आहे, म्हणजे लॅक्ट्रलच्या भोवती ते गुंडाळलेले आहेत. हा जो पोर्शन आहे तो पोर्शन तुम्हाला क्रिफ्ट दाखवतो आहे ना. हे पोर्शन जे आहे तुम्हाला क्रिफ्ट दाखवतो. Mucosal epithelium has a globulate cell which secrete mucosa that help in lubrication. Mucosa also form gland in the stomach, gastric gland. गॅस्ट्रिक ग्लँड, जे स्टमकचा जो पोर्शन पाहिला त्यामध्ये जे गॅस्ट्रिक ग्लँड असतात त्या गॅस्ट्रिक ग्लँड तुम्हाला म्युकोसामध्ये सापडतात. अँड क्रिफ्ट्स इन बिटवीन द बेस ऑफ विलाय इन द इंटेस्टाईन. आता इंटेस्टाईनमध्ये हे जे क्रिफ्ट्स आहेत, उदाहरणार्थ हे क्रिफ्ट्स आहेत, क्रिफ्ट सापडतात. कुठं सापडतात हे आपल्याला तुम्हाला हे मेनली इंटेस्टाईनमध्ये सापडतात. सी इथे लिहिलं आहे, mucosa also from the glands in the stomach, gastric gland, and crifts in between the base of villi. हे विलायचा बेस आहे, हे विलायचा बेस आहे, हो ना. विलायचा बेस आहे, ह्या दोन्ही बेसच्या मध्ये तुम्हाला क्रिफ्ट्स मिळतील. क्रिफ्ट्स ऑफ लिव्हर कुन्स आहे ना, क्रिफ्टला काय म्हणते, क्रिफ्ट्स ऑफ लिव्हर कुन म्हणतात. ऑल द 4 layers shows modification in different part of the alimentary canal. The digestive gland associated with the alimentary canal include the salivary gland, the liver and pancreas. 3 प्रकारच्या ग्लँड डायजेस्टिव्ह सोबत असोसिएटेड आहेत. ती म्हणजे पहिली salivary gland, दुसरी liver आणि तिसरी pancreas. Saliva is mainly produced by the 3 pairs of salivary gland. किती पेअर आहेत? 3 पेअर आहेत. कोणकोणत्या? पॅरोटिड, चिक मध्ये तुमच्या गालामध्ये जे असते पॅरोटिड असते, सब मॅक्सिलरी आणि सब मॅन्डिबुलर लोअर जॉ मध्ये, अँड द सबलिंग्वल. ठीक आहे ना. बिलो द टंग, टंगच्या खाली जे ग्लँड असते त्याला काय म्हणतात, सबलिंग्वल ग्लँड म्हणतात. मॅक्सिला आणि मॅन्डिबल मध्ये सब मॅक्सिलरी अँड सब मॅन्डिबुलर ग्लँड असतात. दीज ग्लँड सिच्युएटेड जस्ट आउटसाइड द बक्कल कॅव्हिटी सेक्रेट सलायव्हरी ज्यूस इनटू द बक्कल कॅव्हिटी. जस्ट बक्कल कॅव्हिटीच्या बाहेर असतात, जेणेकरून ते सलायव्हरी ज्यूस सिक्रेट करतात. त्यामुळं सलायव्हरी ज्यूसमुळं पूर्ण लुब्रिकेशन व्यवस्थित मिक्सअप होतं आणि अन्न ते डायजेशन होण्यात मदत होते. लिव्हर is the largest gland of the body, weight about 1.2 to 1.5 kg in adult human. म्हणजे एक ते 1.5 किलो पर्यंत त्याचं वजन असेल लिव्हरचं एक नॉर्मल ह्युमन बिंग. इट सिच्युएटेड इन अब्डोमिनल कॅव्हिटी. ठीक आहे, अब्डोमिनल कॅव्हिटीमध्ये असतं, जस्ट बिलो द डायफ्रॅगम अँड हॅज अ 2 लोब. आपलं जे डायफ्रॅग्राम असतं, डायफ्रॅग्राम काय आहे आपल्याला रेस्पिरेशन तुम्हाला व्यवस्थित लक्षात येऊन जाईल. जस्ट डायफ्रॅग्रामचे जे खाली आहे, डायफ्रॅग्रामच्या खाली लिव्हर असतं आणि लिव्हरला 2 लोब असतात, एक राईट लोब आणि एक लेफ्ट लोब. हेपॅटिक लोब्युल्स आर द स्ट्रक्चरल अँड फंक्शनल युनिट ऑफ लिव्हर कंटेनिंग हेपॅटिक सेल अरेंज इन द फॉर्म ऑफ कॉर्ड. हेपॅटिक लोब्युल्स ही त्याचं लिव्हरचं स्ट्रक्चरल अँड फंक्शनल युनिट आहे. ठीक आहे ना. आणि त्याच्यामध्ये काय आहे, hepatic cords असतात. Each lobule is covered by thin connective tissue sheath called the Gleason's capsule. हे क्वेश्चन नेहमीच विचारतो. Each lobule is covered by the thin connective tissue sheath called the Gleason's capsule. Gleason's capsule जे असतं हे बऱ्याच वेळेस नेहमी कॉम्पिटिटिव्ह एक्झाम मध्ये क्वेश्चन विचारतात की ग्लिझन्स कॅप्सूल जे आहे ते कुठं मिळतं. तर ग्लिझन्स कॅप्सूल हे तुमच्या लिव्हरमध्ये मिळतं. कुठं मिळतं? कनेक्टिव्ह टिश्यूची कव्हरिंग असते, एक कनेक्टिव्ह टिश्यू जे असतात त्याचं जी युनिट आहे लिव्हरचं हेपॅटिक लोब्युल्स, त्याच्या सराउंडिंग जी कनेक्टिव्ह टिश्यूची जी कव्हरिंग असते त्याला ग्लिझन्स कॅप्सूल असे म्हणतात. बाईल सिक्रेट बाय द हेपॅटिक सेल passes through the hepatic duct and is stored and concentrated in thin muscular sac called the gallbladder. म्हणजे बाईल जे आहे आपलं बाईल ज्यूस असतं, बाईल ज्यूसचं काम काय असतं, बाईल ज्यूस इज मेनली रिस्पॉन्सिबल फॉर
डायजेशन ऑफ फॅट. फॅट डायजेशन मध्ये बाईलचं फार महत्वाचा रोल आहे. ते कोण सिक्रेट करतं, तर हेपॅटिक सेल जे लिव्हरचे असतात त्या सिक्रेट करतात आणि हेपॅटिक डक्ट म्हणून ते आणलं जातं आणि कुठं पहिल्यांदा स्टोअर केलं जातं, ते एका मस्क्युलर सॅक मध्ये, त्या सॅकला गॅल ब्लॅडर म्हणतात. गॅल ब्लॅडर मध्ये काय होतं, त्याचं कॉन्सन्ट्रेशन होतं, म्हणजे जे सिक्रेशन आहे ते कॉन्सन्ट्रेटेड बनतं. डक्ट ऑफ गॅल ब्लॅडर दॅट इज सिस्टिक डक्ट. गॅल ब्लॅडरच्या डक्टला काय म्हणतात, सिस्टिक डक्ट. अलॉंग विथ द हेपॅटिक डक्ट फ्रॉम द लिव्हर फ्रॉम द कॉमन बाईल डक्ट. म्हणजे गॅल ब्लॅडर पासून जी डक्ट येते आणि लिव्हर पासून जी डक्ट येते ती एकमेकाला जॉईन होते. हा, हे गॅल ब्लॅडर पहा आणि हे डक्ट फ्रॉम लिव्हर पहा. लिव्हर पासून जे डक्ट येते त्याला कॉमन हेपॅटिक. हेपॅटिक इज मेनली टर्म रिस्पॉन्सिबल फॉर लिव्हर के लिए हम हेपॅटिक ही शब्द वापरतो, ठीक आहे ना. लिव्हर फ्रॉम डक्ट फ्रॉम लिव्हर, कॉमन हेपॅटिक डक्ट, आणि हा गॅल ब्लॅडर डक्ट फ्रॉम गॅल ब्लॅडर. ही डक्ट गॅल ब्लॅडर जी आहे आणि ही कॉमन हेपॅटिक डक्ट आहे. जेव्हा हे दोघांची जॉईनिंग होती त्या ठिकाणी त्या पुन्हा डक्टला काय म्हणतात, कॉमन बाईल डक्ट असे म्हणतात. आणि कॉमन बाईल डक्ट येते आणि या ठिकाणी पुन्हा ते पॅन्क्रियाची डक्ट त्यासोबत जॉईन होते. आपण पाहूया. द हेपॅटिक डक्ट फ्रॉम लिव्हर फ्रॉम द कॉमन बाईल डक्ट. Bile duct and the pancreatic duct open together in the duodenum as a common hepatopancreatic duct, which is guarded by sphincter called the sphincter of Oddi. हा, आता ही जी कॉमन हेपॅटिक डक्ट आहे आणि कॉमन गॉल ब्लॅडर डक्ट आहे, ती आल्यानंतर कॉमन बाईल डक्ट बनते. कॉमन बाईल डक्ट आल्यानंतर इकडून पॅन्क्रियाची एक डक्ट येते. पॅन्क्रियाची डक्ट आणि बाईल डक्ट जॉईन झाल्याच्या नंतर हे डक्टला काय म्हणतात, कॉमन हेपॅटो पॅन्क्रियाटिक डक्ट. आणि ही डक्ट गाईड करण्यासाठी या ठिकाणी एक स्पिंक्टर असतो, त्याला स्पिंक्टर ऑफ ओडी असे म्हणतात. पॅन्क्रियास इज द कंपाऊंड बोथ एक्झोक्राइन अँड एंडोक्राइन elongated organ situated between the limb of C-shaped duodenum. The exocrine portion secrete an alkaline pancreatic juice containing enzyme and endocrine portion secrete the hormones, insulin आणि ग्लुकागॉन. ही गोष्ट या ठिकाणी सांगितली आहे. ती पॅन्क्रियाची ग्लँड आहे. ती पॅन्क्रियाटिक ग्लँड अशी असते आणि ही एक होलिस्टिक ग्लँड आहे. म्हणजे काय, ती दोन्ही प्रकारचे सिक्रेशन करते, एक एक्झोक्राइन आणि इंडोक्राइन. तर एक्झोक्राइन पोर्शन मध्ये जर पाहिलं तर ती पॅन्क्रियाटिक ज्यूस सिक्रेट करते आणि ते इंडोक्राइन पोर्शन मध्ये पाहिलं तर तुम्ही हार्मोन्स, इन्सुलिन आणि ग्लुकॅगॉन हे हार्मोन्स सिक्रेट करते. त्यामुळे याला काय म्हणतात, त्यामुळे याला होलिस्टिक ग्लँड म्हणतात. आता डायजेशन ऑफ फूड कसं होतं आपण हे प्रत्येक स्टेप वाईज स्टेप पाहूया. डायजेशन ऑफ फूड. द प्रोसेस ऑफ डायजेशन ऑफ अकंपनीड बाय द मेकॅनिकल अँड केमिकल प्रोसेस. ही दोन्ही प्रकारची प्रोसेस आहे, एक मेकॅनिकल आहे, केमिकल पण दोन्ही आहे. आता कसं, बक्कल कॅव्हिटी परफॉर्म द टू मेजर फंक्शन, मॅस्टिकेशन ऑफ फूड अँड फॅसिलिटिंग ऑफ swallowing. द टीथ अँड द टंग with the help of saliva masticate and mix up the food thoroughly. Mucus in the saliva help in the lubrication and adhering the masticated food particle into the bolus. है ना. दोन प्रकारची गोष्ट आहे, एक तर मेकॅनिकल आणि केमिकल. काय होतं, जेव्हा आपण अन्न खातो तेव्हा आपण चावतो आणि दाताच्या आणि जिभेच्या मध्येनं त्याचं एक बोलस बनवला जातो, त्याच्यामध्ये लुब्रिकेशनसाठी सलावा मिक्स होते आणि तो पुढे पाठवला जातो. बोलस इज देन कन्व्हेड इंटू फॅरेंक्स अँड देन इंटू द एसोफेगस. तर जो बोलस बनलेला आहे, बोलस काय होतो, फॅरेंक्स मध्ये तो फॅरेंक्स करून तो एसोफेगस कडे जातो बाय सॉल्विंग ऑर डिग्लुटेशन. सॉल्विंगलाच आपण काय म्हणतो, डिग्लुटेशन म्हणतो. बोलस फर्दर पास डाऊन थ्रू द एसोफेगस बाय सक्सेसिव्ह वेव्स ऑफ मस्क्युलर कंट्रॅक्शन कॉल द पेरिस्टाल्सिस. म्हणजे सक्सेसिव्ह पेरिस्टाल्सिस मुवमेंट मध्ये एक सक्सेसिव्ह कॉन्ट्रॅक्शन अँड रिलॅक्सेशन होत जातं. त्या मुवमेंट नंतर काय होतो, पास होतो खाली, त्याला आपण पेरिस्टाल्सिस मुवमेंट असेही म्हणतो. द गॅस्ट्रोइसोफेगल स्फिंक्टर कंट्रोल द पासेस ऑफ फूड इनटू द स्टमक. है ना. तर जेव्हा इसोफेगस मधून अन्न येतो तेव्हा ते आता स्टमक मध्ये गेलं पाहिजे, तर त्या ठिकाणी एक स्फिंक्टर आहे, त्याला आपण काय म्हणतो, तर आपण गॅस्ट्रो इसोफेगल स्फिंक्टर असे म्हणतो. सलेवा सिक्रेट इनटू द ओरल कॅव्हिटी कंटेन द इलेक्ट्रोलाइट. कोणकोणते असतात, सोडियम, पोटॅशियम, कॅल्शियम आणि बायकार्बोनेट आयन्स असतात. आणि एन्झाईम सलाइवा अमायलेज अँड द लायसोएन्झाईम. सलाइवा अमायलेज त्याच्यामध्ये एक एन्झाईम असतं आणि लायसोएन्झाईम असतं. केमिकल प्रोसेस ऑफ डायजेशन इज इनिशिएटेड इन द ओरल कॅव्हिटी बाय द हायड्रोलायसिस ऍक्शन ऑफ द कार्बोहायड्रेट स्प्लिटिंग एन्झाईम. जे डायजेशन आहे ते कुठं सुरू होतं, आपल्या माउथमध्ये होतं. कशाचं डायजेशन होतं, तर कार्बोहायड्रेट डायजेशन सर्वात सुरू होतं. प्रोटीन डायजेशन स्टमक मध्ये, स्मॉल इंटेस्टाईन मध्ये होतं, है ना. पण कार्बोहायड्रेट डायजेशन आपलं तोंडामध्ये सुरू होतं विथ द हेल्प ऑफ सलायव्हरी अमायलेज. सलायव्हरी मध्ये एक प्रकारचे एन्झाईम असतं, त्याला सलायव्हरी अमायलेज म्हणतात. त्याच्यातून
ते डायजेशन सुरू होतं. अबाउट 30% ऑफ द स्टार्च इज हायड्रोलाइज हिअर बाय एन्झाईम. ऑप्टिमम पीएच काय असतो 6.8 असतो इंटू द डायसॅकराइड माल्टोज. यामध्ये 30% स्टार्च हायड्रोलाइज होतं माल्टोजमध्ये. लायसोझाइम प्रेझेंट इन द सलाइव्हा ऍक्ट ॲज द अँटीबॅक्टेरियल एजंट दॅट प्रिव्हेंट इन्फेक्शन. ठीक आहे ना. आपण सलायव्हरी अमायलेजचं फंक्शन बघितलं. काय सलायव्हरी अमायलेज फंक्शन आहे? सलायव्हरी अमायलेजचं फंक्शन आहे हायड्रोलायसिस ऑफ स्टार्च. सेकंड एन्झाईम आहे, कोणतं एन्झाईम आहे? लायसोझाइम. लायसोझाइमचं आहे ते अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टी असते त्याच्यामध्ये, ते इन्फेक्शन प्रिव्हेंट करतं. सी स्टार्च आहे, सलायव्हरी अमायलेज आहे, पीएच 6.8 आहे आणि त्याचं कन्व्हर्जन तर स्टार्च कशामध्ये करतो? माल्टोजमध्ये होतं. बिकॉज ऑफ स्टार्च स्टमक ॲज अ गॅस्ट्रिक ग्लॅन्ड. ठीक आहे ना. पुन्हा अन्न कुठे गेलं? गॅस्ट्रिक ग्लॅन्डमध्ये, स्टमकमध्ये गेलं. स्टमकच्या म्युकोसामध्ये लेअरमध्ये गॅस्ट्रिक ग्लॅन्ड आहेत. गॅस्ट्रिक ग्लॅन्ड हॅज अ 3 मेजर टाइप ऑफ सेल, नेमली म्युकस नेक सेल which secrete mucus, peptic or chief cell which secrete the proenzyme pepsinogen, and parietal or oxyntic cell which secrete HCl and intrinsic factor essential for absorption of vitamin B2. हा, हे नेहमी विषयात आपण नेहमीच फक्त परायटल किंवा ऑक्झेंटिक सेल काय सिक्रेट करतात? एचसीएल करतात. पण त्यासोबत ते इंट्रेन्सिक फॅक्टर हे सिक्रेट करतात. आणि इंट्रेन्सिक फॅक्टरचं काम काय आहे? तर विटॅमिन B12, विटॅमिन जो आहे आपलं वॉटर सॉल्युबल विटॅमिन आहे B12, वॉटर सॉल्युबल विटॅमिन अब्सॉर्ब करायचं काम इंट्रेन्सिक फॅक्टर करतो. तर 3 प्रकारच्या ह्याच्यामध्ये सेल आहेत. एक तर म्युकस नेकच्या पोर्शनमध्ये म्युकोजल नेक सेल असतात, ते सिक्रेट म्युकोसा करतात. एक दुसरं तर पेप्टिक, पीसी, पेप्टिक और चीफ सेल असे तुम्ही लक्षात ठेवू शकता. पीसी म्हणजे काय? पेप्टिक और चीफ सेल विच सिक्रेट द प्रोएन्झाइम पेप्सिनोजिनचं काय काम आहे ते आपण पाहणार होतो. अँड परायटल और ऑक्झेंटिक, पीओ फॉर परायटल और ऑक्झेंटिक, पीओ है ना. याच्यावर तुम्ही लक्षात ठेवू शकता. विच सिक्रेट एचसीएल अँड इंट्रेन्सिक फॅक्टर essential for absorption of vitamin B12. स्टमक स्टोअर द फूड फॉर 4 to 5 hours. ठीक आहे ना. स्टमक किती वेळेपर्यंत अन्न साठवू शकतं? 4 ते 5 तासापर्यंत. फूड मिक्स थ्रोली विथ ऍसिडिक गॅस्ट्रिक ज्यूस ऑफ द स्टमक बाय द चर्निंग मुवमेंट. चर्निंग म्हणजे काय? मिक्स दही कसं मिक्स होतं त्या ती चर्निंग मुवमेंट असते. आपण जेव्हा ताक बनवतो, ज्या फिरतो ना त्या टायमाला त्या टाईपमध्ये ते चर्निंग मुवमेंट असतं. त्या मुवमेंटने ते मिक्सअप होतं ऑफिस मस्क्युलर वॉल अँड इज कॉल्ड द कायमी. आता या ठिकाणी बोलस आपण बघितलं होतं. बोलस कुठं बनतो? बोलस ओरल कॅव्हिटी बनतो. या ठिकाणी जे चर्निंग मुवमेंट जे गोष्ट बनते त्याला काय म्हणतात? कायमे म्हणतात. द प्रोएन्झाइम पेप्सिनोजिन on exposure to hydrochloric acid get converted into active enzyme pepsin, the proteolytic enzyme of the stomach. स्टमक मधलं कोणतं एन्झाईम? ते प्रोटिओलायटिक एन्झाईम आहे. पेप्सिन कन्वर्ट द प्रोटीन इनटू पेप्टोज आणि पेप्टॉन्स है ना. पेप्सिन जे आहे ती काय करतं? प्रोटीन या ठिकाणी ब्रेकडाऊन चालू होतं. प्रोटीनचं ब्रेकडाऊन स्टमकमध्ये चालू होतं. पेप्सिन जे आहे कन्वर्ट काय करतं? प्रोटीन इंटू पेप्टोज है ना आणि पेप्टोन्स. पेप्टोज आणि पेप्टोन ह्या 2 गोष्टीमध्ये प्रोटीनचं कन्व्हर्जन करतात. Mucus and bicarbonate present in the gastric juice play an important role in the lubrication and protection of the mucosal epithelium from excoriation by the highly concentrated hydrochloric acid. हायड्रोक्लोरिक ऍसिड असतं त्याच्यापासून म्युकोसाचं, आपल्या स्टमकचा जो म्युकोस असतो त्याला प्रिव्हेंट करायचं काम कोण करतं? म्युकोजल लाइनिंग करते. ठीक आहे ना. एससीएल प्रोव्हाइड द ऍसिडिक पीएच दॅट इज 1.8. आपण विचारही करू शकत नाही की पोटामध्ये आपल्या 1.8 पीएचचं हायड्रोक्लोरिक ऍसिड असतं आणि तरी पण आपल्या पोटाला काय होतं? कशामुळं? कारण की जे म्युकोस आणि बायकार्बोनेट प्रेझेंट जे असतं गॅस्ट्रिक ज्यूसमध्ये ते प्रोटेक्ट करतं त्याला. ठीक आहे ना. Optimal of pepsin. Renin is a proteolytic enzyme found in gastric juice of infant which help in digestion of milk protein. जेव्हा लहान बच्चू असतो तेव्हा तो लहान बच्चू जेव्हा दूध पितो तेव्हा त्याच्यामध्ये जे प्रोटीन आहे ते प्रोटीन ब्रेक डाऊन करण्यासाठी त्या लहान बच्चूच्या डायजेस्टिव्ह ज्यूसमध्ये किंवा स्टमकच्या ज्यूसमध्ये काय असतं? एक एन्झाईम असतं. त्या एन्झाईमला काय म्हणतात? रेनिन म्हणतात. ठीक आहे ना. RE स्पेलिंग लक्षात ठेवा की डबल एन आहे, RENNIN रेनिन असतं.
स्मॉल अमाउंट ऑफ लाइपेज आर ऑल्सो सिक्रेट बाय गॅस्ट्रिक ग्लॅंड. लाइपेज है ना, लाइपेज पण काही प्रमाणामध्ये सिक्रेट करते गॅस्ट्रिक ग्लॅंड. पुढे various type of movement are generated by the muscular layer of the small intestine. आता अन्न कुठे गेलं, आता स्मॉल इंटेस्टाइन मध्ये गेलं अन्न, ठीक आहे ना. दिस मुवमेंट help in a thoroughly mixing of food with various secretion in the intestine and thereby facilitate the digestion. The bile, pancreatic juice and the intestinal juice are the secretion released into the small intestine. कोणकोणते स्मॉल इंटेस्टाइन सिक्रेशन होतात? एकतर बाईल ज्यूस येतं, पॅncreatic ज्यूस येतं आणि इंटेस्टिनल ज्यूस पण असतं. आता प्रत्येक ज्यूसचे आपण यूज पाहणार आहोत. Pancreatic juice and the biles are the released through the hepatopancreatic duct. ठीक आहे ना. पॅncreatic ज्यूस कंटेन द इनएक्टिव्ह एन्झाईम. एन्झाईम नेहमी इनएक्टिव्ह फॉर्म मध्ये असतात. जेव्हा त्यांना मेडियम मिळतं तेव्हाच ते ऍक्टिव्ह होतात. ठीक आहे ना. तर ट्रिप्सिनोजिन, पॅncreatic एन्झाईम कोणकोण येतं? ट्रिप्सिनोजिन आहे, केमोट्रिप्सिनोजिन आहे, प्रोकार्बोक्सो पेप्टिडेज एक आहे, अमायलेज आहे, लायपेज आहे आणि न्यूक्लियस आहे. ट्रिप्सिनोजिन इज ऍक्टिव्हेटेड बाय द एन्झाईम इंटेरोकायनेज सिक्रेटेड बाय द इंटेस्टिनल म्युकोसा. आता ट्रिप्सिनोजिन जे आहे, जे पॅncreatic ज्यूस आहे, जेव्हा ते इंटेस्टाइन मध्ये येतं तेव्हा इंटेस्टाइनचं जे ज्यूस आहे इंटेरोकायनेज त्याच्या ऍक्टिव्हेशन झालं की ते ऍक्टिव्ह ट्रिप्सिन मध्ये फॉर्म होतं, विच इन टर्न ऍक्टिव्हेट द अदर एन्झाईम इन द पॅncreatic ज्यूस. म्हणजे एकदा ट्रिप्सिन ऍक्टिव्हेट झालं की ते ऑटोमॅटिकली बाकीच्या आपल्या सगळ्या एन्झाईम्सला ऍक्टिव्हेट करतात. सगळ्यात प्रथम ऍक्टिव्ह कोण होणं गरजेचं आहे, तर ट्रिप्सिन होणं गरजेचं. ट्रिप्सिन ऑलरेडी ट्रिप्सिनोजिनच्या फॉर्म मध्ये सिक्रेट होत असतं. जेव्हा ट्रिप्सिनोजिन हे इंटेस्टाइनल एन्झाईम इंटेरोकायनेजच्या कॉन्टॅक्टमध्ये येतं त्यावेळी ट्रिप्सिन मध्ये कन्व्हर्ट होतं आणि एकदा तो ट्रिप्सिन मध्ये झाला की ते ऑटोमॅटिकली आपल्या भाऊ बंधूंना तो ऍक्टिव्हेट करतो. कोणकोणते? जे की पॅncreatic ज्यूस आहेत ते. द बाईल रिलीज इन द डिओडोनम कंटेन द पिगमेंट. बाईल काय असतं? बाईल मध्ये पिगमेंट असतात. कोणकोणते पिगमेंट आहेत? पिगमेंट म्हणजे कलरफुल सबस्टन्स येतो ना. तर बिलिरुबिन आहे आणि बिलिव्हिरिडिन आहे. बिलिरुबिन आणि बिलिव्हिरिडिन. बाईल सॉइल पण आहे, त्याच्यामध्ये कोलेस्ट्रॉलही मिळतं आपल्याला आणि फॉस्फोलिपिड बट नो एन्झाईम. ही महत्वाची गोष्ट आहे. एन्झाईम बाईलमध्ये जे बाईल ज्यूस आहे, बाईल ज्यूसमध्ये एन्झाईम बिलकुल नसतात. त्यामध्ये काय असतात? पिगमेंट असतात, कोलेस्ट्रॉल असतात, बाईल सॉल्ट असतात, त्यामध्ये एन्झाईम बिलकुल नसतात. बाईल हेल्प इन इमल्सिफिकेशन ऑफ फॅट, दॅट इज द ब्रेकिंग डाऊन ऑफ फॅट इनटू द व्हेरी स्मॉल मायसेल्स. जे फॅट असतं ते छोट्या छोट्या ड्रॉपलेट मध्ये ब्रेक होतं. बाईल ऑल्सो ऍक्टिव्हेट लायपेज. बाईल जे आहे ते लायपेज पण ऍक्टिव्हेट करण्यासाठी मदत करतं. इंटेस्टिनल म्युकोझल एपिथेलियम हॅज द ग्लोबुलेट सेल. द इंटेस्टिन जे आहे त्याच्यामधला जे म्युकोस असतो त्याच्यामध्ये ग्लोबुलेट सेल असतात, विच सिक्रेट म्युकोस. त्याचे काय सिक्रेट करतात? म्युकोस. सिक्रेशन ऑफ द ब्रश बॉर्डर सेल ऑफ द म्युकोसल along with the secretion of the globulate cell constitute the intestinal juice or succus entericus. है ना. इंटेस्टिनल म्युकोसा जे आहे ग्लोबुलेट सेल आहे त्याच्यामधून काय होतं? म्हणजे इंटेस्टिनलचं सिक्रेशन इंटेस्टाइनचं सिक्रेशन सक्कस इंट्रिकस असतं. ज्यूस कंटेन द व्हरायटी ऑफ एन्झाईम लाईक द डायसॅक्राइडेज, एक्झाम्पल माल्टेज, डायपेप्टिडेज, लायपेज, न्यूक्लिओसाइडेज एक्सेट्रा. म्युकोसला along with the bicarbonate form, the pancreatic protects the intestinal mucosa from acid as well as provide the alkaline medium pH 7.8. Enzymatic activities submucosal gland, Brunner's gland also help in this. ही या ठिकाणी एक महत्वाची गोष्ट आहे. सर्व आतापर्यंत आपण जे ग्लॅन्ड बघितल्या सगळ्या म्युकोसल ग्लॅन्ड होत्या, पण इथं ब्रुनर्स ग्लॅन्ड जे आहे ती एक सब म्युकोसल ग्लॅन्ड आहे जी की आपल्याला इंटेस्टाइन मध्ये मिळते. नाव कमिंग प्रोटीन protease and peptones partly hydrolyzed protein असतात. In the chyme reaching the intestine are acted upon the proteolytic enzyme pancreatic juice as given below. आता जे आपण बघितलं आहे जे की स्टमक मध्ये तिथं पार्शियल डायजेशन होतं, ते डायजेशन कुठं येतं? ते डायजेशन इंटेस्टाइन मध्ये, स्मॉल इंटेस्टाइन मध्ये येतं. स्मॉल इंटेस्टाइन मध्ये काय होतं? जे प्रोटीन असतं ते प्रोटोन्स आणि प्रोटिओज जे असतं त्यावर ट्रेप्सिन, केमोट्रेप्सिन, कार्बोक्सिपेप्टिडेज ऍक्ट होतात
आणि त्याच्यापासून काय म्हणतं डाय म्हणजे पहा आपण कॉम्प्लेक्स सबस्टन्स आपण स्मॉल सबस्टन्स मध्ये कन्वर्जन होतात. डायपेप्टिडेज म्हणजे ह्याच्यामध्ये पेप्टाइडचे 2 घटक आहेत तर ना. डाय म्हणजे काय 2, पेप्टाइड म्हणजे काय घटक. त्या प्रकारे अगोदर ते कॉम्प्लेक्स होतं. कॉम्प्लेक्स पासून आता सिंपल बनत चाललं. कार्बोहायड्रेट इन द कायमे आर हायड्रोलाइज बाय द पॅन्क्रियाटिक अमायलेज इंटू डायसॅकराइड. पॅन्क्रियाटिक मध्ये काय असतं अमायलेज असतं. जे अमायलेज काय करतं पॉलिसॅकराइड जे आहे तुमचं स्टार्च जे आहे ते स्टार्च अमायलेजच्या मदतीनं डायसॅकराइड ही पहा डायपेप्टाइड आहे या ठिकाणी डायसॅकराइड आहे. सॅकराइड म्हणजे काय कार्बोहायड्रेट, डायपेप्टाइड म्हणजे काय प्रोटीन्स. याचे 2 घटकामध्ये त्यानं कन्वर्ट केलं. फॅट्स आर ब्रोक डाऊन बाय द लायपेज एन्झाइम आहे विथ द हेल्प ऑफ बाईल इंटू डाय अँड मोनोग्लिसराइड. आता फॅट जे आहे लायपेज आहे. लायपेजच्या मदतीने डायग्लिसराइड मध्ये आणि डायग्लिसराइड पुन्हा मोनोग्लिसराइड मध्ये हे कन्वर्जन केलं जातं. हे कुठं होईल हे स्मॉल इंटेस्टाइन मध्ये होऊन राहिले. न्यूक्लियस इन द पॅनक्रियाटिक ज्यूस ऍक्ट ऑन द न्यूक्लिक ऍसिड टू फॉर्म द न्यूक्लियोटाइड अँड न्यूक्लियोसाइड. न्यूक्लियोसाइड मध्ये नायट्रोजन बेस आणि शुगर मॉलिक्यूल असतं. आणि न्यूक्लियोटाइड मध्ये जेव्हा फॉस्फेट मॉलिक्यूल न्यूक्लियोसाइडला जोडला जातो तेव्हा त्याला न्यूक्लियोटाइड म्हणतात. म्हणजे असं सिंपल फॉर्म ते ब्रेक होते. न्यूक्लिक ऍसिड आहे. न्यूक्लिक ऍसिडवर न्यूक्लियस ऍक्ट होतं. न्यूक्लियस पासून न्यूक्लियोटाइड बनलं, न्यूक्लियोटाइड पासून न्यूक्लियोसाइड बनलं. म्हणजे फॉस्फेट इथून ब्रेक झाला की न्यूक्लियोसाइड बनलं. सिंपल फॉर्म कडे आपण जातो ना. The enzyme in the succus intricus act on the end product of the above reaction to form the respective simple absorbable form. This final step in the digestion occur very close to the mucosal epithelium cell of the intestine. म्हणजे ही जी गोष्ट आहे सगळ्यात शेवटची ती सगळ्यात शेवटची गोष्ट म्हणजे सिंपल फॉर्म मध्ये जे बनवलं जातं ते सक्कस इंटेरिकसनं बनवलं जातं. सक्कस इंटेरिकस म्हणजे जे जो एन्झाईम्स असतात त्या एन्झाईमने बनवलं जातं आणि ही गोष्ट इपिथेलियमच्या फार जवळ होती. म्हणजे जे सिंपल फॉर्म झाला की तो ऑटोमॅटिकली ॲब्सॉर्ब केला जातो. आता हे पहा, आता आपण हे काय केलं तर डायपेप्टाइड मध्ये कन्वर्जन केलं. डायपेप्टाइड मध्ये कन्वर्जन केलं डायपेप्टिडेज जे की वन ऑफ द एन्झाईम इन द सक्कस इंटेरिकस ते काय करतं डायपेप्टिडेजला अमायनो ऍसिड मध्ये कन्वर्जन करतं. म्हणजे प्रोटीनचं ब्रेकडाऊन झालं पूर्णपणे. प्रोटीनचं सगळ्यात सिंगल युनिट कोणतं आहे तर अमायनो ऍसिड मध्ये ब्रेकडाऊन झालं. सी माल्टोज काय माल्टोजचं ब्रेकडाऊन माल्टेज डायसॅकराइड आहे. त्याचं सिंगल युनिट कोणतं आहे 2 ग्लुकोजचे मॉलिक्यूल आहे ना. माल्टोजचं ब्रेकडाऊन माल्टेजनं झालं जे की सक्कस इंट्रिकसचं एक ज्यूस आहे. तर माल्टेजमुळे माल्टोज 2 ग्लुकोज मॉलिक्यूल मध्ये ब्रेक झाला. त्याच प्रकारे लॅक्टोजचं लॅक्टेजने केलं ग्लुकोज आणि गॅलॅक्टोज मध्ये हो ना. आपण बाहेरच्या दुधामध्ये लॅक्टोज शुगर असते. तर जे ते कार्बोहायड्रेट आहे कार्बोहायड्रेट सक्कस इंट्रिकसच्या लॅक्टेज एन्झाईममुळे काय होतं ग्लुकोज आणि गॅलॅक्टोज मध्ये ब्रेक. ग्लुकोज आणि गॅलॅक्टोज हे सिंगल युनिट आहेत. शुक्रोज आपण शुगर असते त्यामुळे शुक्रोज काय होतं शुक्रेजनं ग्लुकोज आणि फ्रुक्टोज मध्ये ब्रेकडाऊन होतं. हे काय सिंगल सॅकराइड आहेत. सिंगल कार्बोहायड्रेट हो ना. आता पहा न्यूक्लियोटाइडचं काय न्यूक्लियोटाइडेजमुळं न्यूक्लियोटाइडचं न्यूक्लियोसाइड बनतं. पुन्हा न्यूक्लियोसाइडेज काय होतं शुगर आणि बेसमध्ये नायट्रोजन बेसमध्ये कन्वर्जन होतं. मग डाय अँड मोनोग्लिसराइड शुगर एक सिंगल युनिट झाला, बेस एक सिंगल युनिट झाला. डाय अँड मोनोग्लिसराइड जे असतं ते लायपेज एन्झाईमनं फॅटी ऍसिड आणि ग्लिसरॉलमध्ये कन्वर्जन होतं है ना. तर मोनोग्लिसराइड जे आहे किंवा डायग्लिसराइड जे आहे ते लायपेज कुठं असतं सक्कस इंट्रिकसमध्ये असतं आणि त्याच्यामध्ये फॅटी ऍसिड ग्लिसरॉल म्हणजे लिपिडचं एंड प्रोडक्ट काय आहे फॅटी ऍसिड आणि ग्लिसरॉल म्हणजे काय अल्कोहोल ग्रुप असतं आणि फॅटी ऍसिड काय ऍसिड ग्रुप असतं. त्या ऍसिड आणि अल्कोहोलचं बनवून इस्टर बॉन्डनं काय बनलेलं असतं फॅट बनलेलं असतं हो ना. तर या प्रकारचे सगळ्या सिंगल युनिटमध्ये ब्रेकडाऊन होतात आणि सिंगल युनिटमध्ये ब्रेकडाऊन झाले की ते ऑटोमॅटिकली इपिथिलियमच्या फार नजदीक जवळ ही गोष्ट होते. त्या इपिथिलियम मधून ते ऍब्सॉर्ब बॉडीमध्ये होतात. द ब्रेकडाऊन ऑफ बाय मायक्रोमॉलिक्युल्स मेन्शन अबोव ऑकर्स इन द डिओडिनम रिजन ऑफ द स्मॉल इंटेस्टाइन. ही जी गोष्ट होते ही कुठे होली सगळ्यात डिओडिनम रिजन मध्ये होते आहे. सिंपल सबस्टन्स thus formed are absorbed in the jejunum and ileum region. आता हे जे ब्रेकडाऊन झालं सगळं हे जे आतापर्यंत ब्रेकडाऊन पाहिलं ते कुठं झालं ते झालं डिओडिनम रिजनमध्ये. डिओडिनम रिजनमध्ये ब्रेकडाऊन होतं आणि जेजुनम आणि इलियम रिजनमध्ये काय होतं ऍब्सॉर्प्शन होतं. या ठिकाणी स्पष्ट लिहिलं आहे simple substance thus formed are absorbed in jejunum and ileum region of the small intestine. Undigested and unabsorbed substance are passed on to large intestine. या ठिकाणी जेवढं डायजेशन व्हायचं जेवढं अब्सॉर्प्शन व्हायचं तेवढं अब्सॉर्प्शन झालं. जो चौथा उरतो तो पुढे ढकलला जातो. आता पुढे काय होतं पाहूया.
नो सिग्निफिकंट डायजेशन ऍक्टिव्हिटी ऑकर इन द लार्ज इंटेस्टाइन. इन लार्ज इंटेस्टाइन मध्ये असंच काही डायजेशन ऍक्टिव्हिटी होत नाहीत. द फंक्शन ऑफ लार्ज इंटेस्टाइन आर ऍब्सॉर्प्शन ऑफ सम वॉटर, म्हणजे बॉडीचं वॉटर जरूरत करण्यासाठी ज्यामधून काही पाणी काढलं जातं. मिनरल्स अँड सर्टन ड्रग, काही काही ड्रग जे असतात, औषध आपण जे औषध खातो किंवा जे दिलं जातं त्याचं ऍब्सॉर्प्शन लार्ज इंटेस्टाइन मध्ये होतं. मिनरलचं आणि वॉटरचं, ह्या 3 गोष्टी तुम्हाला माहिती असल्या पाहिजेत. सिक्रेशन ऑफ म्युकोसल विच हेल्प इन द adhering of waste undigested particle together and lubricating it form easy passage. म्हणजे लार्ज इंटेस्टाइनचा म्युकोसा जो असतो तो काय सिक्रेशन म्युकोस सिक्रेट करतो. त्या म्युकोस सिक्रेशन मध्ये जे वेस्ट असतं ते वेस्ट युनिफॉर्म होतं आणि ते ॲडरिंग बनतं, म्हणजे ते स्कॅटर राहत नाही, ॲडरिंग बनतं आणि ते लुब्रिकेशन प्रोव्हाइड केल्यामुळे ते पुढे पास होतं. The undigested, unabsorbed substance called the feces enter into the cecum of the large intestine through ileocecal walls, which prevent the backflow of the fecal matter. It is temporarily stored in the rectum till defecation. रेक्टममध्ये थोड्या वेळापुरतं डिफिकेशन करण्यापर्यंत ते त्या ठिकाणी स्टोअर केलं जातं. ऍक्टिव्हिटी of gastrointestinal tract are under the neural and hormonal control for proper coordination of a different part. Sight, smell, and the presence of food in the buccal cavity can stimulate the secretion of saliva. Gastric and intestinal secretion are also stimulated by neural signal. The buccal activity of different part of the alimentary canal can also be moderated by neural mechanism, both local and through the central nervous system. Hormonal control of the secretion of digestive juice is carried out by the local hormones produced by the digestive and intestinal mucosa. तर या प्रकारे जे डायजेशन alimentary कॅनलचं जे कंट्रोल असतं ते कंट्रोल हार्मोन्स आणि न्यूरल कंट्रोलमध्ये असतं, असं या पॅराग्राफचं म्हणणं आहे. तर ही गोष्ट तुम्हाला माहिती असली पाहिजे. द कॅलरिफिक व्हॅल्यू ऑफ प्रोटीन, कार्बोहायड्रेट, फॅट, ह्या महत्वाची गोष्ट आहे, एकदा रिडिंग मारणं गरजेचं आहे. एनर्जी रिक्वायरमेंट ऑफ ॲनिमल्स अँड द एनर्जी कंटेंट ऑफ फूड आर एक्सप्रेस इन द टर्म्स ऑफ मेजर of heat energy because heat is the ultimate form of all energy. This is often measured as calories or joules, which is the amount of heat energy required to rise the temperature of 1 gram of water by 1 degree Celsius. Since this value is tiny amount of energy, physiologists commonly use kilocalories or kilojoule. 1 kilocalorie is number of energy required to rise the temperature of 1 kilogram of water by 1 degree Celsius. Nutritionists traditionally refer to the kilocalorie as calories or joule, always capitalized. The amount of heat liberated from complete combustion of 1 gram of food in the bomb calorimeter closed meter chamber filled with oxygen is gross calorific or gas energy value. The accurate amount of energy combustion of 1 gram of food in the physiological value of food. Gross calorific value of carbohydrate, protein and fats are हे महत्वाचे. कॅलरिफिक व्हॅल्यू म्हणजे काय, त्याचं एक युनिट आहे. युनिट कसं आहे या ठिकाणी एक दिलं आहे की 1 ग्रॅम वॉटरचं 1 डिग्री सेल्सिअसनं टेम्परेचर वाढवण्यासाठी जेवढी एनर्जी लागते त्याला 1 कॅलरी म्हणतात. त्याच प्रकारे म्हणजे युनिट आहे त्याचे आपण त्याचं स्टँडर्ड मेजर करतो. हे दिले ग्रॉस कॅलरिफिक व्हॅल्यू ऑफ कार्बोहायड्रेट, प्रोटीन, फॅट. कार्बोहायड्रेटची ग्रॉस कॅलरिफिक व्हॅल्यू किती आहे 4.1 आहे. प्रोटीनची किती आहे 5.65 आहे आणि फॅटची किती आहे 9.45 आहे किलो कॅलरी per gram respectively, where these physiological value are 4 kilo calorie, 4.0 kilocalorie and 9 kilogram respectively. म्हणजे सगळ्यात जास्त कॅलरिफिक व्हॅल्यू कशाची आहे तर फॅटची आहे. नंबर 2 ला कायची आहे, नंबर 2 ला प्रोटीनची आहे, नंबर 3 ला कॅलरिफिक व्हॅल्यू कायची आहे तर कार्बोहायड्रेटची आहे. Coming to the absorption of digested product. Absorption is the process by which the end product of digestion pass through the intestinal mucosa into the blood or lymph. It is carried out by the passive, active or facilitated transport mechanism. जे ऍब्सॉर्ब आपण केलेलं आहे ते डायजेस्टिव्ह ट्रॅकमध्ये ते 3 प्रकारे कॅरीड आउट होतो आपल्या सिस्टमिक सिस्टममध्ये. एक तर पॅसिव्हली, ऍक्टिव्हली किंवा फॅसिलिटेटेड ट्रान्सपोर्टनं ते आपल्या सिस्टमॅटिक सर्क्युलेशनमध्ये आणलं जातं. स्मॉल अमाऊंट ऑफ मोनोसॅकराइड लाईक ग्लुकोज, अमायनो ऍसिड. ग्लुकोज इज द मोनोसॅकराइड है ना. अमायनो ऍसिड द एंड प्रोडक्ट ऑफ द protein
and some electrolyte like the chloride ion are generally absorbed by simple diffusion. Simple diffusion म्हणजे जे की कॉन्सन्ट्रेशन ग्रेडियंट वर डिपेंड असतं त्यांनाच ते सिंपल डिफ्युजन ते ऍब्सॉर्ब केले जातात. Passage of these substances into the blood depend upon the concentration gradient, right? However, some substances like the glucose and amino acid are absorbed with the help of carrier protein पण होतात. This mechanism called the facilitated transport. म्हणजे काही पोर्शन मध्ये फॅसिलिटेटेड ट्रान्सपोर्ट नाही त्याचं ट्रान्सपोर्टेशन होतं. ट्रान्सपोर्ट ऑफ वॉटर डिपेंड अपॉन द ऑस्मॅटिक ग्रेडियंट होतं. ऍक्टिव्ह ट्रान्सपोर्ट ऑकर अगेन्स्ट द कॉन्सन्ट्रेशन ग्रेडियंट and hence require the energy. Transport of water depend upon the osmotic gradient. ठीक आहे ना. ऍक्टिव्ह ट्रान्सपोर्ट अकर अगेन्स्ट द कॉन्सन्ट्रेशन ग्रेडियंट हेन्स रिक्वायर्ड एनर्जी. म्हणजे जे ऍक्टिव्ह ट्रान्सपोर्ट होतात त्याला एनर्जी लागते कारण ते अगेन्स्ट ग्रेडियंट काम करतात त्याच्यामुळे त्याला एनर्जी लागते. व्हेरियस न्यूट्रिएंट लाईक अमिनो ऍसिड मोनोसॅक्राइड लाईक ग्लुकोज इलेक्ट्रोलाइट्स लाईक सोडियम आर अब्सॉर्बेड इनटू द बॉडी बाय दिस मेकॅनिझम. म्हणजे ऍक्टिव्ह ट्रान्सपोर्टनं पण बरंचसं मेकॅनिझम होत असं सांगितलेलं आहे. फॅटी ऍसिड आणि ग्लिसरॉल जे की एन प्रोडक्ट आहेत कायचे लिपिडचे being insoluble cannot absorb in the blood. बरोबर ना. कारण फॅटी ऍसिड आणि ग्लिसरॉल आहेत ते इन्सोल्युबल असतात. दे आर फर्स्ट इनकॉर्पोरेटेड इनटू स्मॉल ड्रॉपलेट कॉल्ड द मायसेल्स which move into the intestinal mucosa. They are reformed into very small portion coated fat globule called the chylomicron, which are transported into the lymph vessel lateral in the villi. This lymph vessel ultimately release the absorbed substance into blood stream. म्हणजे लिम्फ सिस्टीम जी आहे ती लिम्फ सिस्टीम म्हणजे जी लिम्फ सिस्टीम आहे लिम्फ सिस्टीम इज मेनली रिस्पॉन्सिबल फॉर ऍब्सॉर्प्शन ऑफ फॅट. Absorption of substance take place in different part of the alimentary canal like mouth, stomach, small intestine and large intestine. However, maximum absorption occur in the small intestine. A summary of absorption, site of absorption and substance absorbed are given in 16.1. म्हणजे प्रत्येक ठिकाणी जरी ऍब्सॉर्प्शन होत असेल तरी मॅक्झिमम ऍब्सॉर्प्शन जे आहे ते स्मॉल इंटेस्टाईन मध्ये होतं. त्यामुळे स्मॉल इंटेस्टाईनला ऍब्सॉर्बेबल साईट ऑफ बॉडी असेही म्हणतात. आता आपण या पोर्शन मध्ये बघूया. आता माउथ मध्ये काय ऍब्सॉर्ब होतं, स्टमक मध्ये काय होतं, इंटेस्टाईन मध्ये काय होतं आणि लार्ज इंटेस्टाईन मध्ये काय होतं. माउथ मध्ये काय होतं, सर्टन ड्रग बऱ्याचशे जे औषध असतात ते माउथ मध्येच ऍब्सॉर्ब होतात. कमिंग टू कॉन्टॅक्ट विथ द म्युकोसा of mouth and lower side of the tongue are absorbed into the blood capillaries lining them. Absorption of waste stomach absorption of water simple sugars alcohol etc take place. स्टमक मध्ये जास्त काय ऍब्सॉर्प्शन होत नसतं. ह्याच्यामध्ये फक्त सिंपल शुगर है ना, पाणी सिंपल शुगर अँड अल्कोहोल ज्याला की OH बॉन्ड असतो हे तर ऍब्सॉर्प्शन स्टमक मध्ये होऊ शकतं. Principal organ of absorption of nutrients, digestion is completed here, and the final product of digestion, such as glucose, fructose, fatty acid, glycerol, amino acid, are absorbed through the mucosal into the bloodstream and lymph. या ठिकाणी small intestine is the major site for absorption. The large intestine, absorption of some water, some minerals, and drugs take place. है ना, लार्ज इंटेस्टाइन मध्ये ड्रग, वॉटर आणि मिनरल, परंतु अल्कोहोलचं ऍब्सॉर्प्शन मेनली स्टमक मध्ये होतं. Absorption substance finally reach the tissue which utilize them for their activity. This process is called assimilation. Digestive waste solidified into coherent feces in the rectum initiate the neural reflex causing the urge to desire for its removal. The ejection of feces to the outside through the anus opening, defecation, is a voluntary process and is carried out by the mass पेरिस्टाल्टिक मुवमेंट. डिफिकेशन जे आहे ती एक पेरिस्टाल्सिस मुवमेंट आहे. आता याच्याबद्दलचे डिसऑर्डर आपण पाहूया. काय आहेत, इन्फ्लामेशन ऑफ द इंटेस्टिनल ट्रॅक्ट इज द मोस्ट कॉमन एलिमेंट ड्यू टू बॅक्टेरियल और व्हायरल इन्फेक्शन. इन्फेक्शन आर ऑल्सो कॉज्ड बाय द parasitic of the intestine like the tapeworm, roundworm, threadworm, hookworm, pinworm. ह्या वॉर्ममुळे पण बरंचसं इन्फेक्शन एलिमेंटरी कॅनलचं होत असतं, ते आपण पाहूया. आता जॉन्डिस काय, लिव्हर इज अफेक्टेड. जॉन्डिसचं मेन जे आहे हा एक व्हायरल डिसीज आहे. त्याच्यामध्ये काय होतं, लिव्हर अफेक्ट होतं. लिव्हर अफेक्ट आले तर ठिकाणून बाईल व्यवस्थित येणार नाही. बाईल व्यवस्थित नाही आल्यामुळे बाकीचे पुढे डायजेशन व्यवस्थित होणार नाही. ठीक आहे ना. स्किन अँड आईज टर्न येलो ड्यू टू द
डिपॉझिट ऑफ बाईल पिगमेंट. बाईल पिगमेंटचं काय होतं, एलिमेंटरी कॅनालमध्ये व्यवस्थित जात नाही, त्याचा मार्ग ब्लॉक होऊन जातो, त्याचं डिपॉझिशन तुमच्या स्क्लेरामध्ये होतं, त्यामध्ये तुमचा स्किन येलो दिसतो, आईज येलो दिसतात, हे त्याचं कारण आहे. त्याला काय म्हणतात, जॉन्डिस असे म्हणतात. ओमिटिंग काय होतं, इट इज द इजेक्शन ऑफ स्टमक कंटेंट थ्रू द माउथ. दिस इज रिफ्लेक्स ऍक्शन अँड कंट्रोल बाय द ओमिट सेंटर इन द मेडुला. मेडुला ऑब्लिंगुटा जे आहे, एमओ तुम्ही त्याला मेडुला ऑब्लिंगुटा म्हणतात. मेडुला ऑब्लिंगुटा मध्ये बरेचसे इनव्हॉलेंटरी सेंटर असतात, त्याच्यामधले एक व्हॉलेंटरी ओमिटिंग हे एक पण सेंटर आहे, जे की मेडुला ऑब्लिंगुटा मध्ये असतं. आपलं अ फील ऑफ नॉझिया प्रिस्ट ओमिटिंग, म्हणजे जे मळमळ म्हणतात ना त्याला, मराठीमध्ये मळमळ झाल्यासारखं वाटतं आणि मग त्याला ओमिटिंग व्हायची इच्छा होते. ठीक आहे ना. द डायरिया कॉन्स्टिपेशन ह्या दोन वेगवेगळ्या टर्म आहेत. डायरिया काय असतं, अबनॉर्मल फ्रिक्वेन्सी ऑफ बाउल मुवमेंट इज अँड इन्क्रीज द लिक्विडिटी ऑफ फिकल डिस्चार्ज इज नोन एज डायरिया. म्हणजे बाउल मुवमेंटची एकदम जबरदस्त फ्रिक्वेन्सी, म्हणजे पोटाची मुवमेंट असते ती एकदम वाढली जाते आणि संडासची फ्रिक्वेन्सी फार जास्त होते. त्यामध्ये संडास एकदम पातळ होते, लिक्विडिटी त्याच्यामध्ये फार लिक्विड असते, सॉलिडिफिकेशन होत नाही आणि त्याची मुवमेंट फार फास्ट झाली असते, त्यालाच आपण डायरिया म्हणतात. इट रिड्यूस द ॲब्सॉर्प्शन ऑफ फूड, म्हणजे अन्नाचं ॲब्सॉर्प्शन व्यवस्थित होत नाही. डायरिया म्हणजे काय, एकदम अबनॉर्मल बाउलची मुवमेंट वाढलेली असते, त्याला डायरिया म्हणतात. आणि कॉन्स्टिपेशन म्हणजे काय, इन कॉन्स्टिपेशन फिसेस आर रिटेन्ड विथिन द कोलन ॲज द बाउल मुवमेंट ऑकर इरेग्युलरली. म्हणजे डायरियामध्ये बाउल मुवमेंट फार जास्त होते आणि कॉन्स्टिपेशनमध्ये बाउल मुवमेंट इरेग्युलर किंवा फार कमी असल्यामुळे हे दोन टर्म एक दुसऱ्याला विरुद्ध आहेत. डायरियामध्ये संडास फार जास्त होते पेशंटला, कॉन्स्टिपेशन संडासच होत नाही, अशी एक गोष्ट लक्षात तुम्ही ठेवू शकता. डायरियामध्ये एकदम लिक्विडी डिस्चार्ज होतं. हो ना. डायरिया कशामुळे पण होतं, उदाहरणार्थ बॅक्टेरियल इन्फेक्शन असतं किंवा अमिबिक इन्फेक्शन असतं, ह्यामध्ये पण डायरिया होतं. Indigestion. In this condition, the food is not properly digested, lead to the feeling of fullness. The cause of indigestion are inadequate enzyme secretion, anxiety, food poisoning, overeating, and spicy food. जास्त जेव्हा व्यवस्थित डायजेशन होतं त्याला इंडायजेशन म्हणतात. जास्त स्ट्रेस असेल, जास्त घबराट असेल, तेव्हाही डायजेशन होत नाही. फूड पॉइझनिंग त्याच्यामध्ये पण होत नाही, जास्तीत जास्त बी खाल्लं त्यावेळेस पण होत नाही. आणि जर मसाल्याचे पदार्थ जास्त असतील त्यावेळेस पण डायजेशन व्यवस्थित होत नाही, त्यालाच आपण काय म्हणतो, इंडायजेशन म्हणतो. हा एक नेहमीच इंटरेस्टेड क्वेश्चन असतो. पीईएम, प्रोटीन एनर्जी मालन्यूट्रिशन. Dietary deficiency of protein and total food calorie are widespread in the many underdeveloped countries of South and Southeast Asia, South America, and West and Central Africa. Protein energy malnutrition, त्यालाच आपण PEM म्हणतो, may affect large section of the population during the drought, famine, political turmoil. This happened in the Bangladesh during the Liberation War and in Ethiopia during the severe drought in mid-18th. PEM affect the infant and children to produce marasmus and kwashiorkor. आता मरामस काय असतं, मरामस आणि कावशकर ही काय आहे, तर प्रोटीन एनर्जी मालन्यूट्रिशन. आपण ह्या दोन्ही मधला एक्झॅक्ट डिफरन्स आपल्याला काय आहे ती माहिती असली पाहिजे. तर मरामस इज प्रोड्यूस बाय द सायमल्टेनियस डिफिशियन्सी ऑफ प्रोटीन अँड कॅलरीज. हो ना. म्हणजे मरामस जे डिसीज आहे त्याच्यामध्ये दोन्ही पण कमी असतात, त्याच्यामध्ये प्रोटीनची पण डिफिशियन्सी असते आणि कॅलरीज म्हणजे एनर्जीची पण डिफिशियन्सी असते. हो ना. इट इज फाउंड इन इन्फंट लेस दॅन अ इयर अगो, म्हणजे एका वर्षापेक्षा लहान मुलामध्येच मरामस दिसला जातो. इफ मदर मिल्क इज रिप्लेस टू अर्ली बाय द अदर फूड which are poor in both proteins and calories value, is often produced in mother. This often happen if the mother has a second pregnancy or childbirth when the older infant is too young. म्हणजे काय होतं, बऱ्याचशा अंडर डेव्हलप कंट्रीमध्ये बच्चूंची फ्रिक्वेन्सी फार जास्त असते. मोठ्या मुलाचं मिल्क न सुटताच बारक्या मुलाला चालू करायची गरज पडते. त्या केसेसमध्ये ही गोष्ट बरीच बघण्यात मिळते, कारण की ज्या वेळेस मुलाचं दूध लवकरात लवकर सुटलं जातं त्यावेळेस आणि ते दुधाची रिप्लेसमेंट अन्नाची बाहेरून केली जाते किंवा दुसरं अन्न दिलं जातं, तर त्या अन्नामध्ये प्रोटीन आणि कॅलरीची डिफिशियन्सी असल्यामुळं शक्यतो लेकरांना हा आजार होतो. म्हणजे ज्या
मुलांचं आईचं दूध लवकर सुटतं, त्यांना मॅरामस होतो. मॅरामसमध्ये काय होतं, प्रोटीन आणि कॅलरी दोघींची एनर्जी आणि प्रोटीन बॉडी बिल्डसाठी महत्त्वाचे असतात आणि कॅलरीज काय करते, एनर्जी प्रोव्हाइड करते. दोन्हीची डिफिशियन्सी असते, त्याला तुम्ही मॅरामस म्हणता. आणि मॅरामस हा 1 वर्षापेक्षा खालच्या मुलामध्ये शक्यतो पाहायला मिळतो. In meramus, protein deficiency impaired growth of and replacement of tissue proteins. Extreme emaciation of body and thinning of limb result. म्हणजे प्रोटीन असल्यामुळे काय होतं, एकदम त्याचे हातपाय एकदम हडकुळे असतात, है ना. स्किन बिकम ड्राय, स्किन ड्राय असते, थिन असतात, रिंकल त्याच्या अंगावर रिंकल पडले असतात. ग्रोथ रेट अँड बॉडी वेट डिक्लाइन कन्सिडरेबली. म्हणजे जसं मुलाचा ग्रोथ पाहिजे तसं ग्रोथ होत नाही, कारण प्रोटीन भेटत नाहीत आणि कॅलरीही त्याला नसते. पण कावशकरमध्ये काय असतं, इट्स प्रोड्यूस बाय द प्रोटीन डिफिशियन्सी अनअकंपनीड बाय कॅलरीज डिफिशियन्सी. म्हणजे कावशकरमध्ये काय, कावशकरमध्ये फक्त प्रोटीन डिफिशियन्सी तुम्हाला पाहायला मिळेल. म्हणजे प्रोटीन त्याला भेटत नाही, हा एनर्जी भेटली असेल पण प्रोटीन त्याला व्यवस्थित भेटत नाही. इट रिझल्ट फ्रॉम द रिप्लेसमेंट ऑफ मदर मिल्क बाय द हायली कॅलरीज लो प्रोटीन डाएट इन द चाइल्ड मोर दॅन 1 year इन एज. म्हणजे ही गोष्ट आपण पाहिली की मरामसमध्ये काय होतं की मदरचं मिल्क दुसऱ्या अन्नानं रिप्लेस केलं जातं. परंतु कावशकरमध्ये काय होतं की जेव्हा मदरचं मिल्क त्याच्यापेक्षा जास्त कॅलरीजच्या आणि लो प्रोटीनच्या डाएटनं जेव्हा रिप्लेस होतं, त्यावेळेस ते त्या व्यक्तीला कावशकर होतं. म्हणजे त्याच्यामध्ये काय होतं, त्याच्यामध्ये प्रोटीनची कमतरता असते पण कॅलरी त्याच्यामध्ये भरपूर असतात, असं कावशकरमध्ये पाहतात. लाईक मरामस, कावशकर शोज वेस्टिंग ऑफ मसल्स, thinning of limbs, failure of growth and brain development. But unlike maramus, some fat is still left under the skin. However, extensive edema and swallowing of the body part is seen. ही गोष्ट महत्वाची. काय होतं, मरामसमध्ये दोन्ही एनर्जी आणि प्रोटीन दोनांची कमतरता असल्यामुळं त्या एकदम काळीपण दिसतं. त्याचे एकदम हात एकदम हडकुळे असतात, मसल्स तर बिलकुल नसतात, एकदम ड्राय स्किन असते. ही गोष्टी पाहायला मिळतात. परंतु कावशकर जे असतो ते 1 वर्षापेक्षा जास्त मुलं, 1 वर्षापेक्षा मोठ्या मुलाला होण्याची शक्यता असतात. ते त्याच्यामध्ये कॅलरी असल्यामुळे ते कॅलरी फॅटमध्ये जमा होते ना, कारण आपण पाहतो की आपण कार्बोहायड्रेट जे असतं ते कार्बोहायड्रेट फॅटमध्ये जमा होत असतं, त्याच्यामुळे लेकरं फॅट होतात. त्याच्यामुळं त्याच्यामध्ये कॅलरीची जास्त कमतरता नसल्यामुळे त्याचे अंग एकदम फॅटी असतं, म्हणजे त्याचे पोट जाड असतं किंवा ढेरी असतं त्या लेकराला. परंतु त्याची जी ग्रोथ असते, जी प्रोटीनचं जे काम असतं ते प्रोटीन काम व्यवस्थित न करत होत नाही. कोणकोणते काम करत नाहीत, ग्रोथ व्यवस्थित होत नाही, मेंटल रिटार्डेशन, ह्या सगळ्या गोष्टी प्रोटीनच्या डिफिशियन्सीमुळे त्या कावशकरच्या लेकरांमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. सो गाईज, इथं हा लेसन संपलेला आहे ना. तर तुम्ही एकदा हे वाचून घ्या. करेक्ट आन्सर अमंग द फॉलोइंग, गॅस्ट्रिक ज्यूस कंटेन. हा, गॅस्ट्रिक ज्यूस मध्ये काय काय असतं पहा. गॅस्ट्रिक ज्यूस मध्ये काय काय मिळतं, गॅस्ट्रिक ज्यूस कुठून सिक्रेट होतं, गॅस्ट्रिक ज्यूस पोटामध्ये सिक्रेट होतं. त्यामध्ये पेप्सिन असतं का, लायपेज असतं का, रिन असतं का, ट्रेप्सिन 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 आहे असतं का. आन्सर काय आहे, ट्रेप्सिन. ट्रेप्सिन इज द एन्झाइम ऑफ, ट्रेप्सिन हे इंटेस्टाईनचं एन्झाइम आहे ना, गॅस्ट्रिकचं नाही. पेप्सिन, लायपेज, हा ही महत्वाचं आहे. पेप्सिन आणि रेनिन हे दोन्ही असतं त्याच्यामध्ये. पण काही प्रमाणात, एकदम कमी प्रमाणामध्ये लायपेज पण असतं. इथं हा हे नेहमी देतात बघा, डबल एन, याच्याकडे स्पेशल लक्ष द्यायची गरज आहे. RENN हे रेनिन आहे, हे जे काही स्टमक मध्ये मिळतं. लायपेज, लायपेज म्हणजे काय, लायपेज म्हणजे लिपिड ब्रेकडाऊन करणार. तर लायपेज पण थोड्याशा प्रमाणामध्ये सापडतं, एकदम कमी प्रमाणात सापडतं पण सापडतं. आणि पेप्सिन असतं. ट्रिप्सिन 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 हे कशाचं सिक्रेशन आहे, हे इंटेस्टाईनचं सिक्रेशन, म्हणजे पॅनक्रियाचं सिक्रेशन आहे, इंटेस्टाईनमध्ये सापडतं मिळतं. सक्कस इंट्रिकस इज द नेम गिवन टू, succus intricus is named to given to the junction between the ileum and large intestine, intestinal juice, swelling in the gut or appendix. Succus intricus, it's an intestinal juice, है ना. चलो मैच द फॉलोइंग करते हैं. बिलिरुबिन आणि बिलिरुबिन क्या है, ये बाइल है ना, बाइल जो कि कंपाउंड है. हाइड्रोलाइसिस ऑफ स्टार्च, स्टार्च का हाइड्रोलाइसिस क्या होता है, अमाइलाइसिस, अमाइलिस से अमाइलिस ना होतं. डायजेशन ऑफ फॅट, फॅट डायजेशन कोण करतं, लायपेज करतं. सलायव्हरी ग्लँड, कोणती, पॅरोटिड ही काय, सलायव्हरी ग्लँड आहे. तर या प्रकारे आपण पाहिलं.
या ठिकाणी आपलं लेसन संपतो. थँक्यू.